हिंग मोहरी जिरा जीवाक बरा सिरीजची आपली आजची भाजी आहे दोडक्याची मी आज हिंग मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन भाजी कशी करायची ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, एक मोठा दोडका आहे ज्याच्या शिरा काढून घेऊन स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे। साधारण मध्यम आकाराच्याच फोडी करून घेतलेल्या आहेत दोडक्याच्या, इथे एकच दोडकं वापरलेलं आहे। त्यानंतर साधारण 5 मिरच्या ह्या उभ्या एक कट मारून मधून घेतलेल्या आहे। त्यानंतर एक मोठा चमचा तेल, पाव वाटी पाणी, तसेच हिंग, मोहरी, जिरा, साधारण मोहरी आपल्याला 1 चमचा लागेल, जिरा अर्धा चमचा, हा छोटा चमचा वापरणार आहे मी, आणि हिंग। त्यानंतर तूर डाळ इथे भिजवलेली आहे, एक छोटा चमचा तूर डाळ घेतलेली आहे, ही पाण्यात भिजवून घेतलेली आहे। त्यानंतर पाव वाटी खोबरं आणि चवीनुसार हळद। मी इथे चवीप्रमाणे गूळ सुद्धा घेतला। इथे एक पॅन तापत ठेवलेला आहे आणि एक मोठा चमचा तेल घालते। तेल तापलं की त्यात आपण मोहरी, जिरा आणि थोडंसं हिंग, ओली मिरची पण आपण फोडणीत घातलेली आहे। इथे डाळ घातलेली आहे। गॅसचा फ्लेम लो करून आपण ही डाळ आता फोडणीत साधारण 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत। डाळ इथे लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे। तूर डाळ डाळीत परतल्यावर भाजी शिजल्यावर कच्ची लागत नाही, म्हणून आपण आधीच थोडीशी परतून घेणार आहोत। डाळ परतून घेतल्यावर आता मी इथे दोडकं घालणार आहे। ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर करणार नाही, कारण वाफेवर शिजवलेल्या भाज्या नेहमीच रुचकर लागतात आणि भाजीचा जो ओरिजिनल स्वाद आहे तो टिकून राहतो। इथे भाजी परतून घेते मी। त्यानंतर आता इथे पाव चमचा हळद घालते मी, पाव छोटा चमचा हिंग, आणि इथे एक छोटा चमचा हा मी गूळ पण घातलेला आहे। इथे वरून पाण्याचा थोडासा हबका मारून, जास्त आपण इथे पाणी घालणार नाही, थोडासा हबका पाण्याचा मारून भाजी पॅन बंद करून झाकून शिजू देणार आहोत। हाय फ्लेमवर भाजी शिजत आहे। 10 मिनिटं ही भाजी आपण हाय फ्लेमवर शिजू देणार आहोत। एक साधारण 5 मिनिटांनी आपण भाजी उघडून जरा परतून घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालणार आहोत। एक छोटा चमचा भरून मीठ घातलेले आहे मी भाजीत। जरा पुन्हा परतून घेते। आता यात खोबरं पण मी घालणार आहे। कोकणातली भाजी म्हटलं की खोबऱ्याशिवाय कंप्लीट होतच नाही, त्यामुळे खोबरं हा महत्त्वाचा विषय आणि तो मी आता तिथे ॲड करते। पाव वाटी खोबरं घालते मी। तुम्ही जर खोबरं आवडत नसेल तर अवॉइड करू शकता, पण एक कोकणी स्वाद भाजीला खोबऱ्यानेच येतो। खोबरं शिजण्यासाठी आपण 1-2 मिनिटं हाय फ्लेमवर भाजी पुन्हा झाकण ठेवून शिजवणार आहोत। इथे 10 मिनिटांनंतर भाजी उघडून जरा परतून घेतली आहे। इथे भाजी शिजलेली आहे। जेव्हा आपण भाज्या वाफेवर करतो तेव्हा त्या अति मऊ होईस्तोवर शिजू द्यायचं नाही।